माळेगाव साखर कारखान्यामध्ये वेगळं राजकारण करण्यात येत असल्याचं शरद पवारांनी म्हटलंय। सध्या करण्यात येत असलेलं राजकारण सभासदांच्या भल्यासाठी आणि कामगारांच्या हितासाठी योग्य नसल्याचं शरद पवार यांनी म्हटलेलं आहे। योग्य उमेदवारांना माळेगाव साखर कारखान्यातील सभासद साथ देतील असा विश्वास सुद्धा त्यांनी व्यक्त केलाय। 22 जूनला माळेगाव साखर कारखान्याची निवडणूक होणार आहे आणि त्याआधी शरद पवार यांनी हे विधान केलंय। सभासदांच्या भल्यासाठी आणि कामगारांच्या हिताची जपणूक करण्यासाठी योग्य नाही आणि त्यासाठी मला माळेगाव साखर कारखान्याचे जे सभासद आहेत त्यांच्यावर माझा विश्वास योग्य आहे त्याला साथ देतील। आज तुम्ही लोक एका जिद्दीने या निवडणुकीला सामोरे जात आहेत।